In previous class, we have studied about the why you need food and also with that types of the food. Okay, today we see the what does food contain. Okay, now food ने मर्ती आहार वाला ऊटा मर्ती भी तीन चीज़ ओके अदर एरे कंटेन अदर एरे निरते अदर बाकी वर्तन क्लास अली स्टडी मरना द फूड दैट वी ईट कंटेन सर्टेन न्यूट्रिएंट्स ओके ये फूड अली निरते अदर न्यूट्रिएंट्स निरते दिस न्यूट्रिएंट्स कैन बी डिवाइडेड इनटू फाइव ग्रुप्स ओके न्यूट्रिएंट्स अन्ना नवे मर्ती अदर वी डिवाइडेड इनटू फाइव ग्रुप्स वी डिवाइडेड इनटू फाइव ग्रुप्स इन दैट फर्स्ट वन इज दी कार्बोहाइड्रेट्स सेकेंड वन फैट्स थर्ड वन इज दी प्रोटीन्स फोर्थ वन इज दी विटामिन्स vitamins and last one is the minerals okay these nutrients are classified into five groups carbohydrates fats proteins vitamins and the minerals okay now let us see one by one okay first we will study about the carbohydrates and fats okay edare bage study madanadre carbohydrates and fats bage together we will study about the carbohydrates and fats carbohydrates and fats gives us energy okay carbohydrates and fats en madutte andre namage energy shaktiyana kodtave foods rich in carbohydrates and fats are known as energy giving foods okay yavudu carbohydrates matte fats iruvanta okke nam enanta karitive andre rich food ki nam enanta karitive andre एनर्जी गिविंग फूड्स अंत करती एनर्जी गिविंग फूड्स द फूड्स विच आर रिच इन कार्बोहाइड्रेट्स एंड फैट्स आर कॉल्ड एज द एनर्जी गिविंग फूड्स कार्बोहाइड्रेट्स आर द मेन सोर्स ऑफ एनर्जी इन अवर बॉडी ओके कार्बोहाइड्रेट्स ऐनंद्रे मेन सोर्स ऑफ एनर्जी नमगे नम देहक्क बेकागिरुवंत शक्ति नमगे मेन एल्लिंद सिगुत्ते अंद्रे कार्बोहाइड्रेट्स गळ मूलक सिगुत्ते fats also keep our body warm next yavandre fats fats en madutundre nam body na warm andre bechage idutte the extra food is stored in our body as fat okay ivaga nam body nam dehadalli iruvanta extra food nam en uta madirtivalla excess food athwa extra food anna yavu stored al madutte andre ee body stored in our body as fat फैट ऐनागुत्तंद्रे कन्वर्ट आगुत्ते इवाग फॉर एग्जांपल यारो ओब्रु तुंबाने फैट आगिर्तारे अंत तुंबाने दप्प आगिर्तारे अंद्रे अवरिगे ऐनागुत्तंद्रे अवर बॉडीयल्लि एक्स्ट्रा फुड स्टोर्ड आगिरुत्ते इन दि फॉर्म ऑफ फैट पीपल हू डू मोर ऑफ फिजिकल वर्क नीड मोर एनर्जी गिविंग फुड्स ओके यार हेच्चिगे फिजिकल वर्क अन्नु मार्तिर्तारल्ल अवरिगे याव बेकागुत्ते अंद्रे मोर एनर्जी गिविंग फुड्स अंद्रे कार्बोहैड्रेट्स मत्ते फैट्स अवर देहक्के नेक्स्ट कार्बोहाइड्रेट्स आर प्रेजेंट इन पोटैटोस बीट्रूट्स शुगर केन राइस चपाती ब्रेड्स एंड सीरियल्स ओके सी यावदु कार्बोहाइड्रेट्स कार्बोहाइड्रेट्स एदरल्लि इरुत्ते अंद्रे पोटैटोस पोटैटोस नेक्स्ट वन इज दि बीट्रूट्स पोटैटोस बीट्रूट्स राइस चपाती शुगर केन एंड ब्रेड्स शुगर केन ब्रेड्स एंड सीरियल्स ओके कार्बोहाइड्रेट्स ಏನಾಗಿರುತ್ತೆ ಅಂದ್ರೆ ಜಾಸ್ತಿ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಪ್ರೆಸೆಂಟ್ ಇರುತ್ತೆ ಅಂದ್ರೆ ಪೊಟ್ಯಾಟೋಸ್ ಬೀಟ್ರೂಟ್ಸ್ ರೈಸ್ ಚಪಾತಿ ಶುಗರ್ ಕೇನ್ ಬ್ರೆಡ್ಸ್ ಅಂಡ್ ದಿ cereals okay these are rich in carbohydrates next fats are present in next one yavudu fats fats enavi present iruttandre as you already know that ivaga neevu eno weight loss madbekanta madirthire athwa fat na kadime madbekanta na madbekadre first ellaru en suggest martare andre
ಆಯಿಲಿ ಫುಡ್ ತಿನ್ನಬಾರದು ಆಮೇಲೆ ಚೀಸ್ ಘೀ ಕ್ರೀಮ್ಸ್ ಆ ತರ ತಿನ್ನಬಾರದು ಅಂತ ಸಜೆಸ್ಟ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಓಕೆ ಸೋ ದಟ್ಸ್ ವೈ ಫ್ಯಾಟ್ಸ್ ಆರ್ ರಿಚ್ ಇನ್ ಆಯಿಲ್ ಘೀ ಆಯಿಲ್ ಘೀ ಬಟರ್ ಬಟರ್ ಚೀಸ್ ಚೀಸ್ क्रीम मीट क्रीम मीट नट्स नट्स एंड कोकोनट्स नट्स एंड कोकोनट्स ओके दीज आर द फूड्स दैट्स आर रिच इन द फैट फैट कंटेंट ಏನಾಗಿರುತ್ತೆ ಅಂದ್ರೆ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಆಗಿರುತ್ತೆ ओके एंड व्हाट वी हैव स्टडीड अबाउट द कार्बोहाइड्रेट्स एंड फैट्स How these are help and in which foods carbohydrates and fats are rich. Another bucket study maadidvi. Next study maadana andre no proteins. Next category are next group yavdu nutrients to proteins. Proteins bage study maadana. Proteins. Proteins present in the food are needed for the growth of the body. Okay. Namge proteins en maadutandre आहार प्रोटीन ग्रोथ ऑफ द बॉडी नम देह बेवणी तुम्बे सहायक दे आलो हेल्प अवर बॉडी इन रिपेरिंग दि डैमेज्ड बॉडी पार्ट्स रिपेरिंग रिपेरिंग डैमेज्ड रिपेरिंग डैमेज्ड बॉडी पार्ट्स ओके देह के गाय आगे बॉडी डैमेज आगे आ डैमेज रिपेर ये प्रोटीन तुम्हारे हेल्प दि ब्रॉदर्स वुंड्स एंड कट्स फास्टर ओके इंजुरी आगे स्किन कलर चेंज आगे डिसकलर्ड आगे अथवा गाय वुंड्स अंद्रे गाय आगे अथवा कट आगे सपोज ಏನೋ ನೈಫ್ ಅಥವಾ ಏನೋ ಇದರಿಂದ ನಿಮ್ಮದು ಫಿಂಗರ್ ಅಥವಾ ಏನೋ ಕಟ್ ಆಗಿದ್ರೆ ಅವಾಗ ಅದನ್ನೆಲ್ಲ ಡ್ಯಾಮೇಜ್ ಆಗಿರುವಂತ ಪಾರ್ಟ್ ಅನ್ನು ಯಾವ ರಿಪೇರ್ ಮಾಡುತ್ತೆ ಅಂದ್ರೆ ಪ್ರೋಟೀನ್ಸ್ ರಿಪೇರ್ ಮಾಡುತ್ತೆ ಸೋ ಪ್ರೋಟೀನ್ಸ್ ಆರ್ ಕಾಲ್ಡ್ ಬಾಡಿ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಫುಡ್ಸ್ ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಏನಂತ ಕರೀತೀವಿ ಅಂದ್ರೆ ಪ್ರೋಟೀನ್ಸ್ ಗೆ ಬಾಡಿ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಫುಡ್ಸ್ ಅಂತ ಕರೀತೀವಿ ಪ್ರೋಟೀನ್ಸ್ ಆರ್ ಕಾಲ್ಡ್ ಆಸ್ बॉडी बिल्डिंग फूड्स बॉडी बिल्डिंग फूड्स फूड आइटम्स सच एज चीज एग्स फिश मीट मिल्क सोयाबीन्स एंड पल्सेस आर रिच इन प्रोटीन्स ओके सॉरी लास्ट टाइम फैट्स ಅಲ್ಲಿ ಹೇಳಿದ್ದೆ चीज ಅದರಲ್ಲಿ ಬರುತ್ತೆ दिस वन इज इन प्रोटीन्स चीज एग्स फिश फिश मीट मीट मिल्क मीट मिल्क सोयाबीन्स मीट मिल्क सोयाबीन्स एंड पल्सेस सोयाबीन एंड पल्सेस ओके दीज आर रिच इन दि प्रोटीन्स यू चीज एग्स फिश मीट मिल्क सोयाबीन्स एंड पल्सेस आर रिच इन प्रोटीन्स ओके एंड व्हाट वी हैव स्टडीड अबाउट दि प्रोटीन्स ओके हाउ द प्रोटीन्स आर हेल्पिंग इन दि रिपेयरिंग दि डैमेज्ड बॉडी पार्ट्स एंड आल्सो विच फूड इज कंटेन्स दि प्रोटीन्स ओके एंड दिस वन इज द लेसन प्लान वी हैव स्टडीड अबाउट कार्बोहाइड्रेट्स फैट्स एंड आल्सो अबाउट दि प्रोटीन्स In the next class, we will see about the next group of the nutrients. Okay, and I have given homework for you. You have to do at your home and submit me. We will meet in the next class. Thank you.